सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव यंदा अडचणीत येण्याची शक्यता आहे. यावर्षी न्यू इंग्लिश स्कूल रमणबागेचं मैदान मिळणार नाहीये. डेक्कन एज्युकेशन सोसायटीनं हे मैदान या महोत्सवासाठी देण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे गेल्या 3 दशकांची परंपरा खंडित होणार आहे. महोत्सवाचं यंदाचं हे 66वं वर्ष आहे. त्यामुळे आता महोत्सव नेमका कुठे होणार आणि मुळात तो होणार का यासमोरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, काय नेमकं कारण आहे, मैदान देण्यास का नकार दिलेला आहे आणि या पुढे नेमकं काय होईल? एक परंपरा आहे खर तर आहे संगीत प्रसारक मंडळाकडून सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाचं आयोजन केलं जातं. गेल्या 60 वर्षांची ही परंपरा आहे. यंदाचं हे महोत्सव जे आहे ते 66वा महोत्सव यंदा होणार होता. आधी 3 दशक महोत्सव रेणुका स्वरूपच्या मैदानावर होता आणि आता हा महोत्सव आहे तो कुठे घ्यायचा? पुढच्या काळामध्ये हा महोत्सव न्यू इंग्लिश स्कूल रमणबागेच्या मैदानावरती घेतला गेला आणि आज मात्र त्याच्या समोर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. कारण डेक्कन एज्युकेशन सोसायटीने रमणबागेचं मैदान देण्याला नकार दिलाय. त्यांनी अर्थात काही शासकीय स्वरूपाची कारणं त्यासाठी सांगितलेली आहे. मात्र जसं आपण आता म्हटलं की केवळ हे कार्यक्रम स्थळ नाही तर एक प्रकारचं नातं हे मैदान हे कार्यक्रम स्थळ आणि हा महोत्सव यांच्यामध्ये निर्माण झालेलं होतं. एक प्रकारची ही सांगितली परंपरा आहे आणि म्हणून हा महोत्सव आता अडचणीत आलाय. प्रश्न पडलाय की हा महोत्सव कुठे घ्यायचा आणि त्यामुळे सगळ्याच गोष्टी म्हणजे पुढे आता तारखा देखील होत नाहीयेत आणि जोपर्यंत स्थळ निश्चित होत नाही तोपर्यंत तारखा निश्चित होणार नाही असे अनेक प्रश्न या निमित्ताने उभे राहिलेत. जसं आपण म्हणतो आहोत गेल्या कित्येक वर्षांची ही परंपरा आहे. अरुण आमच्याबरोबर असे संपर्कात राहा. आपल्याबरोबर ज्येष्ठ गायक उपेंद्र भट आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया या विषयावर. उपेंद्र भटजी, सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवासाठी रमणबागेचं मैदान देण्यास डेक्कन एज्युकेशन सोसायटीनं नकार दिला आहे, आपण काय सांगाल? नाही, आता मला खूपच म्हणजे मनाला वाईट वाटते आणि थोडंसं धक्कासारखे बसलेले. एक म्हणजे आम्ही जगाला जगावर बरं का या उत्सवांनी कीर्ती आणलेली आणि त्या कीर्तीचा फायदा म्हणजे इनडायरेक्टली की त्या शाळेला सुद्धा आहे. लोक बोलताना बोलतात अमुक शाळेमध्ये सवाई गंधर्व संगीत महोत्सव होतोय, कळलं का? तर याला एक चांगलं पवित्रता आहे आणि भीमसेन जोशी सारखे बरं का भारतरत्न मिळून अख्खा पुण्याला जगाच्या पाठीवर नेलेलं बरं का हा एक मोठा उत्सव आहे आणि त्यांचा कारकीर्द दिलं तर सलाम करून आणि लोकांच्या मनामध्ये एक पवित्र भावना आहे बरं का की डिसेंबर म्हटलं की एक यात्रेला गेल्यासारखे लोक तिथे यायचे संगीत म्हणून नाही. त्यामुळे अशा पवित्र वेळेला ते शाळेनी छोटस कारण सांगितलं की तिथे त्या वेळेवर त्यांना काहीतरी स्पोर्ट्स बरं का स्पोर्ट्स इव्हेंट करायचे त्यामुळे आम्हाला उपलब्ध करून देता येत नाही असं बोलले खरं का. ते खरं म्हणजे आश्चर्य वाटतं मला की आपण याच्यावर काय बोलू किंवा नाही बोलू कारण की ही लोक आपलीच आहे सगळे की शाळा किंवा शाळेची जी व्यवस्थापना डेकन सोसायटी सगळे आपलीच लोक आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन याला उत्तम तोडगा काढून तो उत्सव थांबता कामा नये हा एकच एकमेव आमची इच्छा आहे. बाकी काहीही नाहीये. लोकांचा पैसे आम्हाला आम्ही लोकांनाच आनंद देतो इतकंच आहे. बाकी काही आमची अपेक्षा नाहीये. पण सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला मदत करावी अशी आपलं संस्थेतर्फे आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे मला वाटतं. धन्यवाद उपेंद्र भटजी, जी 24 तास कडे आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल. अरुण मेहत्रे आपल्यालाही धन्यवाद सविस्तर माहिती दिल्याबद्दल.